Welcome student. In our last lecture, we have already started our chapter 2, that is systematics of living organism. In our last lecture, we have discussed about some basic concept from the systematics of living organism, in which we have studied the taxonomy, classification, then nomenclature, in which we have detailed studied about the binomial nomenclature and the units of classification. Okay, student, as you all knew that biology is the science of living organism, and if we see on the earth, we found so many kinds of living organism, and it is very needed to classify all these organisms or to group all these organisms for the sake of our knowledge, for the sake of our convenience. विद्यार्थी मित्रांनो, पृथ्वीवरती जर आपण थोडीशी नजर टाकली तर आपल्याला असं लक्षात येते की पृथ्वीवरती वेगवेगळ्या प्रकारचे खूप सारे लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स आहेत आणि जे काही बायोलॉजिस्ट आहेत त्यांना ह्या लिव्हिंग ऑर्गॅनिझम्सचा अभ्यास करत असताना असं लक्षात आलं की ही एवढे सारे ऑर्गॅनिझम्सला एकत्र अभ्यास करणं कठीण आहे. त्यामुळे मग या ऑर्गॅनिझम्सला काही ग्रुप्समध्ये डिवाइड करणं गरजेचं पडलं. सो द ग्रुपिंग ऑफ ऑर्गॅनिझम ऑन द बेसिस ऑफ देअर सिमिलॅरिटीज अँड डिससिमिलॅरिटीज इज नोन ॲज द क्लासिफिकेशन दॅट वी हॅव स्टडीड इन अवर लास्ट लेक्चर. क्लासिफिकेशन म्हणजे काय? हे जे काही लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स आहेत त्यांच्यामधल्या सिमिलॅरिटीज आणि डिससिमिलॅरिटीजला लक्षात घेऊन जेव्हा आपण त्या ऑर्गॅनिझम्सला वेगवेगळ्या ग्रुप्समध्ये डिवाइड करतो त्याला आपण क्लासिफिकेशन म्हणतो. फॉर एक्झाम्पल, आपल्यासमोर जर खूप साऱ्या गोट्या एकत्र वेगवेगळ्या रंगाच्या पडल्या असतील तर आपल्याला कन्फ्युजन होतं. मग आपण काय करतो की ग्रीन, व्हाईट, रेड, येलो असे काही कप्पे करतो आणि मग ग्रीनमध्ये ग्रीन टाईपच्या ज्या काही गोट्या आहेत त्या आपण टाकल्या, येलोमध्ये येलो कलरच्या गोट्या टाकल्या, व्हाईटमध्ये व्हाईट कलरच्या. मग असं केल्याच्या नंतर आपल्याला त्या गोट्यांच्या संदर्भात जर स्टडी करायचं असेल तर ते सोपं जातं. मग हे डिवाइड करताना आपण काय केलं? कलर हा क्रायटेरिया घेतला. सारख्या सारख्या ग्रीन ग्रीन असणाऱ्या आपण ग्रीन कप्प्यामध्ये टाकल्या. ओके, आणि हा ग्रीनचा कप्पा येलोपेक्षा डिफरंट आहे. वाय? बिकॉज देअर इज अ डिफरन्स इन देअर कलर. आणि ग्रीन ग्रीन एकत्र टाकल्या याचा अर्थ काय की देअर इज अ सिमिलॅरिटी. ओके, गेट इट? सो ऑन द बेसिस ऑफ सिमिलॅरिटीज अँड डिससिमिलॅरिटीज, when living organisms are grouped into various groups, that is called as the classification. ओके, मग आपण आजच्या लेक्चरमध्ये याच चॅप्टरचा नेक्स्ट पार्ट जो आहे दॅट इज 5 किंगडम क्लासिफिकेशन, आणि त्यात किंगडम मोनेरा याचं डिटेल स्टडी करणार आहोत. फर्स्ट ऑफ ऑल, क्लासिफिकेशनची थोडीशी आपण हिस्ट्री जर अभ्यासली तर सगळ्यात पहिल्यांदा क्लासिफिकेशन करण्याचा प्रयत्न जो आहे तो फिलॉसॉफर ॲरिस्टॉटल यांनी केला होता. मग ॲरिस्टॉटलनी जी काही क्लासिफिकेशनची पद्धत निवडली होती दॅट वॉज व्हेरी कॉमन. इट इज ऑन द बेसिस ऑफ द हॅबिटॅट. हॅबिटॅटच्या बेसिसवरती त्यांनी क्लासिफिकेशनचा प्रयत्न केला, जसं की पाण्यात राहणारे काही ऑर्गॅनिझम्स, जमिनीवर राहणारे ऑर्गॅनिझम्स आणि हवेत उडणारे ऑर्गॅनिझम्स. या पद्धतीने त्यांनी क्लासिफिकेशन करण्याचा प्रयत्न केला होता, बट दॅट वॉज इनसफिशियंट. सो हे आपल्या टेक्स्टबुकमध्ये नाही आहे, पण जेव्हाही तुम्ही क्लासिफिकेशन इन डिटेल कुठेही स्टडी कराल तर तुम्हाला लक्षात येईल की क्लासिफिकेशनची सुरुवात बेसिकली ॲरिस्टॉटलकडनं करण्यात आली. ओके, अँड ॲरिस्टॉटल क्लासिफाईज द लिव्हिंग ऑर्गॅनिझम ऑन द बेसिस ऑफ देअर हॅबिटॅट. Then next attempt was done by the Carl Linnaeus in 1758. कार्ल लिनियस हे नाव तुम्ही मागच्या लेक्चरमध्ये देखील ऐकलेलं आहे. थोडंसं रिमाइंड करण्याचा प्रयत्न करा. कुठे आपण ऐकलं? येस, कार्ल लिनियस इज कन्सिडर्ड ॲज फादर ऑफ टॅक्सॉनॉमी.
Then Carl Linnaeus proposed binomial nomenclature. Get it? Right? मग कार्ल लिनियस यांनी काय केलेलं आहे, लिव्हिंग ऑर्गॅनिझमला क्लासिफाय करण्याचा, सायंटिफिकली क्लासिफाय करण्याचा प्रयत्न केला. आणि त्यांनी लिव्हिंग ऑर्गॅनिझम्सला 2 किंगडम्समध्ये किंवा 2 ग्रुप्समध्ये क्लासिफाय केलं. फर्स्ट ग्रुप वॉज द किंगडम प्लांटी अँड द सेकंड ग्रुप वॉज द किंगडम ॲनिमिलिया. किंगडम प्लांटीमध्ये त्यांनी अशा ऑर्गॅनिझम्सला प्लेस केलं किंवा अशा ऑर्गॅनिझम्सला इन्क्लूड केलं दॅट ऑर्गॅनिझम्स विच वेअर फिक्स्ड इन अ प्लेस, जे एकाच जागी असतात, which cannot move from one place to another place. Then again, they classify the organism in the plantae on the basis of their mode of nutrition. That means if they produce their own food or they are depend on the other organisms for their food. They include the organisms which prepare their own food in the kingdom Plantae. Then again, on the basis of the cellulose cell wall. Okay, so kingdom Plantae, in the kingdom Plantae, Carl Linnaeus include the living organism which cannot move from one place to another place, which can prepare their own food, and the organism's cell having the cellulose cell wall. So in this group, all green plants are included. On the other hand, Carl Linnaeus made a second group, that is kingdom Animalia. In the kingdom Animalia, he included the organisms which could not move, which can move from one place to another place. Then their mode of nutrition is the heterotrophy. That means the organisms which are depend on the other organisms for their need of food, and the organisms in which the absence of cellulose cell wall. An example of kingdom Animalia is all animals. Get it? Carl Linnaeus त्यांनी प्रपोज केलेली जी क्लासिफिकेशनची मेथड होती किंवा क्लासिफिकेशनचा टाईप होतं, दॅट टाईप इज अ 2 किंगडम क्लासिफिकेशन. देर आर 2 किंगडम्स, वन इज द किंगडम प्लांटी अँड सेकंड वन इज द ॲनिमिलिया. प्लांटी यामध्ये त्यांनी कुठले ऑर्गॅनिझम्स, द ऑर्गॅनिझम्स विच आर फिक्स्ड ॲट वन प्लेस, द ऑर्गॅनिझम्स विच प्रिपेअर देअर own food, and the organisms in which presence of cellulose cell wall is. All green plants are the examples of kingdom Plantae. Then kingdom Animalia, it includes the organisms which could move about or which could move from one place to another place. Then they are heterotrophic in nutrition. That means they cannot prepare their own food, they are depend on other organisms for their need of food. Then the absence of cellulose cell wall. There is absence of cell wall in the cells of organisms which are included in the kingdom Plantae. And examples are all animals. Get it? Okay, हे जे काही क्लासिफिकेशन होतं, दॅट इज इन 1758. त्यावेळी हे मान्य केलं गेलं, कारण हे ऑब्झर्वेबल कॅरेक्टर्सवरनं कार्ल लिनियस यांनी क्लासिफिकेशन केलं होतं. पण काही असेही लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स होते की ज्या ऑर्गॅनिझम्सला प्लांट पण म्हणता येत नाही आणि ॲनिमल पण म्हणता येत नाही. फॉर एक्झाम्पल, very minute living organism or a unicellular living organism like a bacteria. मग अशा ऑर्गॅनिझम्सला की ज्यांना आपल्याला प्लांटही म्हणता येत नाही आणि ॲनिमलही म्हणता येत नाही, मग अशा ऑर्गॅनिझम्सला कुठे प्लेस करायचं? फॉर एक्झाम्पल, युग्लिना. युग्लिना इज अ वन सेल्ड वॉटर ऑर्गॅनिझम and which is
which is having the green chlorophyll. Okay, so when it contains the chlorophyll, we can keep them in a plant. At the same time, they can digest or absorb food like animals. So we think to put that युग्लिना in a animal kingdom. की जसं की काल लिनियसनी दोनच किंगडम सांगितले, एक तर ॲनिमेलिया किंवा प्लांट. पण काही असे एक्झाम्पल्स आहेत. फॉर एक्झाम्पल जे युग्लिना सांगितलं की युग्लिनामध्ये क्लोरोफिल आहे. क्लोरोफिल असल्यामुळे दे कॅन प्रिपेअर देअर ओन फूड. मग जेव्हा ते स्वतःचं अन्न स्वतः तयार करू शकतात तर ते युग्लिनाला प्लांटमध्ये ठेवायला पाहिजे. पण त्याचबरोबर ते ॲब्झॉर्ब आणि डायजेस्ट देखील करू शकतात फूडला लाईक ॲनिमल. मग अशा वेळी आपण त्यांना ॲनिमल्समध्ये ठेवायला पाहिजे. अर्थात युग्लिनासारख्या आणखीन असे बरेच एक्झाम्पल्स आहेत की ज्यांना प्लांटमध्ये का ॲनिमलमध्ये ठेवायचं हे कार्ल लिनियस सांगू शकले नाही. सो एका आणखीन चांगल्या क्लासिफिकेशनची गरज भासायला लागली आणि त्यानंतर मग 5 किंगडम क्लासिफिकेशन जे आहे ते अस्तित्वात आलं. द 5 किंगडम क्लासिफिकेशन वॉज बेसिकली प्रपोज्ड बाय R.H. विटेकर, that is Robert Whittaker in 1969. 1969 मध्ये रॉबर्ट विटेकरनी 5 किंगडम क्लासिफिकेशन सांगितले. मग ते 5 किंगडम्स कुठले होते तर किंगडम मोनेरा, किंगडम प्रोटिस्टा, किंगडम प्लांटी, किंगडम फंजाई अँड किंगडम ॲनिमिलिया. ओके, लक्षात ठेवायचे कार्ल लिनियसनी सांगितलेलं क्लासिफिकेशन कुठलं आहे? 2 किंगडम क्लासिफिकेशन, ओनली किंगडम प्लांटी अँड किंगडम ॲनिमिलिया. देन R.H. विटेकरनी सांगितलेलं क्लासिफिकेशन दॅट इज 5 किंगडम क्लासिफिकेशन. इट includes the 5 kingdoms. First is the kingdom Monera, then kingdom Protist, third one is the kingdom Fungi, kingdom Plants and kingdom Animals. ओके, त्यापैकी या चॅप्टरमध्ये आपल्याला इन डिटेल किंगडम मोनेरा, प्रोटिस्ट अँड फंजाईची स्टडी करायची. प्लांट किंगडम आणि ॲनिमल किंगडमचे सेपरेट चॅप्टर्स आपल्याला पुढे स्टडी करायचे. So in this lecture we are going to discuss about the kingdom Monera. So what are the silent features of kingdom Monera? Silent features means the characters, basic characters of kingdom Monera. First of all, the kingdom Monera contains unicellular organism with a prokaryotic cellular organization. सगळ्यात पहिलं किंगडम मोनेराचं कॅरेक्टरिस्टिक काय आहे की किंगडम मोनेरा कंटेन्स मेनली युनिसेल्युलर ऑर्गॅनिझम. युनिसेल्युलर मीन्स सिंगल सेल्ड ऑर्गॅनिझम विथ प्रोकॅरियोटिक सेल्युलर ऑर्गॅनायझेशन. प्रोकॅरियोटिक मीन्स primitive type of nucleus is present without nuclear membrane. Okay, so first and foremost feature of kingdom Monera is kingdom Monera contains a unicellular organism, that means single celled organism with prokaryotic cellular organization, that means primitive type of nucleus is present. Then Monera includes unicellular prokaryotic organisms. Then these are omnipresent. Omnipresent means, omni means everywhere. The organisms which are included in Monera are present on everywhere. सगळीकडे आपल्याला एन्व्हायरमेंटमध्ये हे मोनेरामध्ये इन्क्लूड होणारे ऑर्गॅनिझम्स पाहायला मिळतात. दे आर फाउंड इन ऑल टाइप ऑफ एन्व्हायरमेंट विच आर नॉट जनरली इन्हॅबिटेड बाय अदर लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स ऑर लिव्हिंग बीइंग्स. जेव्हा आपण त्यांना ऑमनी प्रेझेंट म्हणतो, ऑमनी प्रेझेंट मीन्स एव्हरीवेअर, सगळीकडे आपल्याला किंगडम मोनेरामध्ये इन्क्लूड होणारे ऑर्गॅनिझम्स पाहायला मिळतात. आणि अशा ठिकाणी देखील आपल्याला पाहायला मिळतात की ज्या ठिकाणी
अदर ऑर्गॅनिझम्स किंवा लिव्हिंग बिंग सर्वाईव्ह करू शकत नाहीत. फॉर एक्झाम्पल, इन एक्स्ट्रीम सॅलिनिटी, इन एक्स्ट्रीम टेम्परेचर, अतिशय टेम्परेचर असणाऱ्या ठिकाणी देखील किंगडम मोनेरामधले ऑर्गॅनिझम्स पाहायला मिळतात. किंवा एक्स्ट्रीम सॅलिनिटीमध्ये देखील, जिथे की साल्टचं कॉन्सन्ट्रेशन वॉटरमध्ये अतिशय जास्ती प्रमाणात आहे, अशा ठिकाणी देखील आपल्याला किंगडम मोनेरातील लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स पाहायला मिळतात. सो फर्स्ट थिंग इज it contains unicellular organism with a prokaryotic cellular organization. They are omnipresent. They are found in all type of environment. Then few are photoautotrophs or chemoautotrophs, and majority are heterotrophic in nature. अर्थात किंगडम मोनेरामधले जे काही ऑर्गॅनिझम्स आहेत ते एक तर फोटोऑटोट्रॉफ्स आहेत किंवा किमोऑटोट्रॉफ्स. दॅट मीन्स the organisms which can produce their own food with the help of light. When they produce their own food with the help of light, they are called as photoautotrophs. Or some organisms are chemoautotrophs. That means they can produce their own food with the help of chemicals. So these are few. काही organisms photoautotrophs आहेत आणि काही chemoautotrophs आहेत, but most of the Monerians or organisms included in Monera are heterotrophic in nature. That means they cannot prepare their own food. They are depend on other organisms for their need of a food. Get it? हे जे काही आहेत काही सायलेंट फीचर्स आहेत. परीक्षेच्या दृष्टिकोनातून किंवा नीटच्या दृष्टिकोनातून, सीईटीच्या दृष्टिकोनातून हे जे काही कॅरेक्टर्स आहेत ते थोडक्यात डोक्यात ठेवायचे आहेत. किंगडम मोनेरा म्हटलं की युनिसेल्युलर ऑर्गॅनिझम, प्रोकॅरियोटिक सेल्युलर ऑर्गनायझेशन, ऑमनीप्रेझेंट, देन few of them are photoautotrophs, chemoautotrophs, and majority or most of the organisms are heterotrophic in nature. Then next silent features are these organisms do not have well defined nucleus, as we called it as a प्रोकॅरियोटिक. प्रोकॅरियोटिक म्हटलं, कॅरिओ हा वर्डच काय सांगतो, न्यूक्लियसला सजेस्ट करतो, राईट. प्रो मीन्स प्रिमिटिव्ह. त्यांच्यामध्ये न्यूक्लियस जो आहे तो वेल डिफाईन्ड नसतो. जो काही हायर ॲनिमल्स आहेत किंवा हायर ऑर्गॅनिझम्स, डेव्हलप ऑर्गॅनिझम्स आहेत, त्या ऑर्गॅनिझममधला न्यूक्लियस जो आहे तो वेल डिफाईन्ड असतो, डेव्हलप झालेला असतो. ओके. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मोनेरामध्ये इन्क्लूड होणारे जे काही ऑर्गॅनिझम्स आहेत, पुढे आपण पाहणारच आहोत, ते बेसिकली बॅक्टेरियाज आहेत. आणि ते प्रिमिटिव्ह किंवा आपण ते म्हणतो ना की पुरातन, सगळ्यात पहिल्यांदा जर पृथ्वीवरती कुठली जीवाची निर्मिती झाली असेल तर ती आहे बॅक्टेरियाची. दॅट मीन्स किंगडम मोनेराची. सो दे आर प्रिमिटिव्ह इन नेचर. सो दे डोंट हॅव अ व्हेरी वेल डिफाईन्ड न्यूक्लियस. DNA exists as a simple double-stranded circular, then single chromosomes called as nucleoid. त्यांच्यामधला जो काही DNA आहे, तुम्ही 9-10 स्टडी केलेला आहे स्ट्रक्चर ऑफ DNA, दॅट इज डबल हेलिकल स्ट्रक्चर. परंतु किंगडम मोनेरामधले जे काही लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स आहेत त्यांच्यामधला जो DNA इट इज फाउंड इन द फॉर्म ऑफ न्यूक्लिओइड, दॅट इज सर्क्युलर सिंगल क्रोमोझोम. Then smaller circular molecule of DNA as extra chromosomal genetic element called as plasmid are often present. यांच्यामध्ये न्यूक्लियसमध्ये प्रिमिटिव्ह असल्यामुळे किंवा न्यूक्लियस वेल डिफाईन्ड नसल्यामुळे काय होतं की DNA जो आहे तो एक्स्ट्रा क्रोमोझोमल जेनेटिक एलिमेंटच्या फॉर्ममध्ये, विच इज कॉल्ड ॲज प्लाझमिडच्या फॉर्ममध्ये फाउंड होतो. Then the cell wall is made up of peptidoglycan. Pepti stands for the amino acid. Glycan stands for the sugars or carbohydrate. That means cell wall is made up of the polymer of sugar and amino acid. Okay. The mode of reproduction in Monera is asexual or with the form of binary fission and budding. Mainly Monera मधलं रिप्रोडक्शन जे आहे ते asexual आहे, with the help of binary fission and
बडिंग आणि बायनरी फिजन थ्रू त्यांच्यामध्ये रिप्रोडक्शन जे आहे ते घडून येतं. सो गेट इट. की सायलेंट फीचर्स ऑफ किंगडम मोनेरा, इट इज अ युनिसेल्युलर, then prokaryotic, then again it is omnipresent. Some of them are chemoautotroph and photoautotroph, and most of the monerians are the heterotrophic. Then they do not have well defined nucleus. DNA is present in the form of plasmid. Cell wall is made up of peptidoglycan, and the mode of reproduction in Monera is asexual with the help of binary fission or budding. Then the kingdom Monera consists of the living organism. Most of them that living organisms are bacteria. किंगडम मोनेरामध्ये जे काही लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स आहेत, फर्स्टली युनिसेल्युलर आहेत आणि प्रोकॅरियोटिक आहेत, तर ते सगळे ऑर्गॅनिझम्स किंवा मोस्ट ऑफ द ऑर्गॅनिझम्स आर द बॅक्टेरिया. नाउ we can classify the bacteria or categorize bacteria on the basis of their morphology or shape and on the basis of their complexity. So first of all, we are going to discuss about the categories of bacteria on the basis of their morphology or on the basis of their shape. On the basis of the shape, there are four kinds of bacteria. One is the spherical, that means round shaped bacteria, rod shaped bacteria, then spiral shaped bacteria, and some of the comma like bacteria or kidney shaped bacteria. First one is the spherical. Spherical bacteria are called as the coccus. They are round in a or oval in a shape. Spherical, sphere म्हणजेच काय, गोल. जे बॅक्टेरियांचं शेप गोल आहे किंवा ओवल आहे त्या बॅक्टेरियाला आपण काय म्हणतो, स्पेरिकल, or it is called as the coccus. When there are number of or when they multiply, the coccus is called as the cocci. They forms the pair when there are only two, that is diplococcus. They form the pair. When they are in the form of chain, then they are called as the streptococcus. When they are in a group, if the group is of 4, it is tetrad, or group is irregular, that is staphylococci. Get it? Spherical त्याला आपण कोकस म्हणतो. जेव्हा कोकस मल्टिप्लाय होतात त्यावेळी एक तर ते पेअर फॉर्म करतात, दॅट इज डिप्लोकोकस, एक तर ते चेन फॉर्म करतात, दॅट इज streptococcus, or they forms a irregular group. Get it? Then the second type of bacteria on the basis of shape is the rod shape. Rod type मध्ये मग त्या rod shape bacteriaला आपण bacillus म्हणतो. The plural form is bacilli. Singular form is bacillus. These are stick-like bacteria with a rounded or tapered square or swollen end. It is a rod shaped bacteria which has the rounded end or swollen end. Then the third is the comma or kidney shaped. See here, the comma or kidney shaped bacteria which is called as vibrio. These vibrios are mostly motile with a single flagellum. These vibrios are motile. Motile means which can move from one place to another place with the help of flagellum. Okay, this structure is called as the flagella. So vibrio, they have the flagella, and so they can move from one place to another place. And the last one is the spiral. See here, the spiral shaped bacteria which are called as spirally. These are small, regularly coiled and rigid organisms. These are small and coiled organisms. Get it? So on the basis of the shape, there are four kinds of bacteria. Spherical shaped bacteria are called as the coccus. Rod shaped bacteria are called as the bacillus. Then comma shaped bacteria are called as the vibrios, and the spiral shaped bacteria is called as the spirally. Get it?
So next one is the categories of bacteria on the basis of their evolution. उत्क्रांतीच्या बेसिसवरती जेव्हा बॅक्टेरियाचं क्लासिफिकेशन केलं जातं किंवा कॅटेगरायझेशन केलं जातं, तर त्या ठिकाणी आपल्याला टू काइंड्स ऑफ बॅक्टेरिया आर फाउंड. वन इज द आर्ची बॅक्टेरिया अँड यू बॅक्टेरिया. आर्ची बॅक्टेरिया म्हणजे काय? आता इथे आपण मुळातच क्लासिफाय कशाच्या बेसिसवरती केले? इव्होल्युशनच्या. की सगळ्यात पहिल्यांदा जो फाउंड झालेला आहे दॅट इज आर्ची बॅक्टेरिया. आणि आर्ची बॅक्टेरियाच्या नंतर डेव्हलपमेंट होत होत जो बॅक्टेरिया फाउंड झाला आहे दॅट इज यू बॅक्टेरिया. सो फर्स्ट वी विल डिस्कस अबाउट दी आर्ची बॅक्टेरिया. आर्ची किंवा आर्चिओलॉजी हा वर्ड जर तुम्ही पाहिला तर त्याला आपण काय म्हणू शकतो? पुरातत्वशास्त्र. मग त्या शब्दावरनं आर्ची बॅक्टेरिया म्हणजे जे सगळ्यात आधी उत्पन्न झालेला आहे, जो सर्वात पुरातन आहे, प्रिमिटिव्ह आहे, ॲनिशियंट आहे, त्यांना आपण काय म्हणतो? आर्ची बॅक्टेरिया. गेट इट? देन these bacteria are mostly found in the extreme environment, hence they are termed as the extremophiles. हे जे काय आर्ची बॅक्टेरियाज आहेत त्या एक्स्ट्रीम इन्व्हायरमेंटमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. एक्स्ट्रीम इन्व्हायरमेंट आपण लास्ट स्लाइडमध्ये डिस्कस केलेलं आहे. एक्स्ट्रीम अर्थात जिथे की हाय टेम्परेचर असेल किंवा हायली सॅलिनिटी असेल अशा ठिकाणी आर्ची बॅक्टेरिया मोस्टली फाउंड होतात, म्हणून त्यांना आपण एक्स्ट्रीमोफिलिस म्हणतो. सो देर आर 3 काइंड ऑफ आर्ची बॅक्टेरिया. वन इज द हॅलोफिलिस, थर्मोफिलिस अँड मिथॅनोजेनिक. गेट इट? आर्ची बॅक्टेरियाज आर अगेन 3 टाइप्स: हॅलोफिलिस, थर्मोफिलिस अँड मिथॅनोजेनिक. आता हॅलोफिलिस म्हणजे काय? The bacteria that can withstand high salinities are called as halophilus. High salinity किंवा highly saline water मध्ये जे बॅक्टेरियाज विथस्टँड करू शकतात किंवा सस्टेन करू शकतात त्या बॅक्टेरियाजला आपण हॅलोफिलिस म्हणतो. अगेन द सेकंड वन इज द थर्मोफिलिस. थर्मो मीन्स टेम्परेचर. सो द बॅक्टेरिया दॅट कॅन विथस्टँड extreme temperature is known as the thermophilus. And third one is the methanogenic bacteria. Methanogenic bacteria are a very common example of methanogenic bacteria is these bacteria helps in production of methane in biogas plant. Methanogenic bacteria main function काय? They produce the methane and common example is the production of methane in a biogas plant. So last one is the example of archibacteria, some coccus, then cocobacillus, that means this bacteria having the structure of coccus and bacillus that are called as the cocobacillus, vibrio, bacillus, spirillum, then spirochete. All these are the examples of archibacteria. So for the archibacteria, keep in the mind these are extremophilous, that means they can found in a extreme conditions. They are found in variety of places from volcanic craters to salty lakes and very hot spring. Then there are 3 kind of archibacteria, that is halophilus which sustain in a salinities, thermophilus which sustain in a high temperature, and third one is the methanogenic. Get it? The next is the eubacteria. Eubacteria, these are commonly referred as a true bacteria. त्यांनाच आपण true bacteria म्हणतो. Right? They have the cell wall of peptidoglycan. Peptidoglycan चा आपण डिस्कशन केलेले. Peptide stands for the amino acid, glycan stands for the sugar. That means the cell wall is made up of polymers of amino acid and sugar. They are found as autotrophs and heterotrophs. They are found in the form of both the autotrophs and heterotrophs. Then the autotrophs can be photosynthesis like chlorobium, that is green sulfur bacteria, and chromatium, or chemosynthetic like sulfur bacteria. ऑटोट्रॉफ्स म्हणजे ऑटोट्रॉफ्स जे आहेत ते बोथ काइंड्सचे आहेत. एक तर फोटोसिंथेटिक पण आहे असू शकतात किंवा किमोसिंथेटिक. फोटोसिंथेटिक
ऑटोट्रॉफ्स जे आहेत ते क्लोरोबियम अँड क्रोमॅटियम. And on other hand, chemosynthetic bacteria are the sulfur bacteria. These are mostly multicellular filamentous form living in a fresh water. जसं आपण पाहिलं की आर्ची बॅक्टेरिया जे आहेत ते एक्स्ट्रोमोफिलीस आहेत की एक्स्ट्रीम कंडिशनमध्ये पाहायला मिळतात. बट यू बॅक्टेरियाज आर कॉमनली फाउंड इन अ नॉर्मल इन्व्हायरमेंट अँड दे आर फाउंड एव्हरीवेअर. नॉर्मल इन्व्हायरमेंटमध्ये सगळीकडे आपल्याला यू बॅक्टेरियाज जे आहेत ते पाहायला मिळतात. फिलामेंट शोज दी हेटेरोसिस्ट विच हेल्प्स इन अ नायट्रोजन फिक्सेशन. इट शोज दी filament shows the heterocyst which helps in a nitrogen fixation. नायट्रोजन फिक्सेशनच्या प्रोसेसमध्ये ह्या बॅक्टेरियाच्या फिलामेंट्सचा यूज होतो. देन मोस्ट ऑफ देम आर decomposers and known for the breaking down large molecules into the simple molecules. Most of them are the decomposers. Decomposers means जे काही लार्ज मॉलिक्युल्स आहेत त्या लार्ज मॉलिक्युल्सचं डिके करणं आणि त्यांना सिम्पलर फॉर्ममध्ये कन्वर्ट करण्याचं काम कोण करत असतात? डिकम्पोजर्स. ओके, ते आपण 9-10 स्टडी केलेलं आहे. मोस्ट ऑफ द यू बॅक्टेरियाज आर द डिकम्पोजर्स which can break down the large molecules into the simple molecules. Examples of eubacteria is lactobacilli, azotobacter, streptomycin, and composting and degrading oils. All these are the eubacteria. Get it? Now, some bacteria are useful and some bacteria are very harmful. In our day-to-day life, we can see the help of bacteria in our day-to-day life. काही बॅक्टेरियाज जे आहेत ते ह्यूमन बीइंगसाठी खूप जास्ती उपयुक्त ठरतात. फॉर एक्झाम्पल्स, सम बॅक्टेरिया विच कन्वर्ट्स दी मिल्क इन टू दी कर्ड. दुधाचं दह्यामध्ये जे रूपांतर करतात तिथे बॅक्टेरियाज आहेत की जे दुधाला दह्यामध्ये कन्वर्ट करतात आणि ते बॅक्टेरियाज आहेत लॅक्टोबॅसिलस और लॅक्टिक ॲसिड बॅक्टेरिया. देन some bacteria like streptococcus or bacillus they ferment the food products. फर्मेंटेशन जसं की इडलीमध्ये फर्मेंटेशन आहे, ब्रेडमध्ये फर्मेंटेशन होतं किंवा ज्या काही ब्रेवरेजेस आहेत की वाईन वगैरे बनवल्या जातात तर तिथे फूड जे आहे ते फर्मेंट केलं जातं आणि ते फर्मेंटेशन कोण घडवून आणतं? स्ट्रिप्टोकोकस और बॅसिलस बॅक्टेरिया. देन many of bacteria are present on our body and some of the bacteria are present in our inside of the body or in our digestive canal also. काही बॅक्टेरियाज जे आहेत ते आपल्या बॉडीवरती प्रेझेंट असतात, काही बॅक्टेरियाज आपल्या वेगवेगळ्या सिस्टीममध्ये देखील प्रेझेंट असतात. सो वेगवेगळ्या बॉडी पार्ट्सचे जे काही फंक्शनिंग आहेत ते फंक्शनिंग करण्यामध्ये देखील काही बॅक्टेरियाज युजफुल ठरतात. फॉर एक्झाम्पल, help in a digestion and improving the body's immunity system. Some bacteria they are helps in the digestion and some bacteria improves the body's immunity system. आता हा इम्युनिटी वर्ड तुम्ही सध्या खूप ऐकला असेल की प्रतिकार क्षमता. काही जे अदर डिसीजेस आहेत त्या डिसीजेसला फाईट करण्याची जी आपली कॅपॅसिटी आहे ती इम्प्रूव्ह करण्याचं काम काही बॅक्टेरिया करतात. फॉर एक्झाम्पल द ॲक्टिनोबॅक्टेरिया, बॅक्टेरियोडिट्स, देन Firmicutes and Proteobacteria. These bacteria helps in a digestion or in improving the body immunity system. Then the production of antibiotics, which is used in the treatment and prevention of a bacterial infection. For example, soil bacteria. काही बॅक्टेरियाचा उपयोग काय केला जातो? For the production of antibiotics. Antibiotics means आपल्याला माहिती आहे आपली इम्युनिटी सिस्टीममध्ये WBCs काय करतात? बॅरियर्सचं काम करतात अदर पॅथोजन्सला किंवा डिसीज कॉझिंग एजंटसोबत ते फाईट करतात. परंतु काही वेळा काही पॅथोजन्स जे आहेत ते स्ट्रॉंग असतात. अशा वेळी आपल्या WBCsला बूस्ट करण्यासाठी किंवा त्या पॅथोजन्सशी फाईट करण्यासाठी आपल्याला एक्सटर्नली अँटीबायोटिक्सचा वापर करावा लागतो. मग ह्या अँटीबायोटिक्स मध्ये आपण वेगवेगळ्या बॅक्टेरियाचा यूज करतो. गेट इट? सो सम बॅक्टेरियाज आर युजफुल
while some bacteria are very harmful bacteria. That means they are pathogenic or infectious. की काही बॅक्टेरियाज जे आहेत ते इलनेस किंवा डिसीजेस कॉज करतात. दे आर रिस्पॉन्सिबल फॉर मेनी ऑफ द इन्फेक्शियस डिसीजेस लाईक निमोनिया. निमोनिया तुम्ही पाहिलं असेल, म्हणजे ऐकलेला वर्ड आहे. निमोनियामध्ये काय होतं की लंग्स जे आहेत त्यांना इन्फेक्शन होतं. ट्युबरक्युलोसिस दॅट इज टीबी. देन डिप्थेरिया, मराठीत त्याला आपण घटसर्प म्हणतो, डांग्या कुठला. देन सिफिलिस, इट इज अ काइंड ऑफ अ sexually transmitted disease. Then tooth decay, right, दातांना कीड लागणे. मग ह्यासारखे जे काही डिसीजेस आहेत, ह्या डिसीज कॉज करणारे देखील कोण आहेत? बॅक्टेरिया आहेत. देअर इफेक्ट कॅन बी रेक्टिफाईड बाय टेकिंग अँटीबायोटिक्स अँड प्रिस्क्राईब मेडिकेशन. आणि ह्यांचा अँटीबायोटिक्सच्या यूज थ्रू यांचा इफेक्ट जो आहे तो आपण कमी करू शकतो. Then, however, the precaution is much more effective. जसं म्हटलं की बॅक्टेरियाज आर ऑमनीप्रेझेंट. सगळीकडे आपल्याला बॅक्टेरियाज पाहायला मिळतात. एन्व्हायरमेंटमध्ये कुठल्याही सरफेसवरती बॅक्टेरियाज असतात. मग या बॅक्टेरियाजपासून जे काही हार्मफुल बॅक्टेरियाज आहेत त्याच्यापासून आपल्याला वाचण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की प्रिकॉशन घेणं गरजेचं आहे. जसं की स्टरलायझेशन करणं, डिसइन्फेक्टिंग एक्सपोज सरफेसेस, जे काही सरफेसेस एक्सपोज्ड होतात, इन्स्ट्रुमेंट एक्सपोज होतात, टूल्स एक्सपोज होतात, त्यांना सतत काय करायचं? स्टरलायझेशन करायचं. देन दिस मेथड इन्क्लूड्स दी स्टरलायझेशन कशा पद्धतीने? ॲप्लिकेशन ऑफ हीट, देन डिसइन्फेक्टन्स, UV रेडिएशन किंवा पाश्चरायझेशन, बॉइलिंग या पद्धतीने. जर वॉटर असेल त्याच्यामध्ये जर तुम्ही एक ड्रॉप जरी वॉटरचा घेतला आणि अंडर मायक्रोस्कोप पाहिलं तर तुम्हाला तिथे नंबर ऑफ स्मॉल लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स पाहायला मिळतात, विच कंटेन्स सो मेनी काइंड ऑफ बॅक्टेरियाज ऑल्सो विच कॅन कॉज व्हेरियस डिसीजेस. मग अशा वेळी त्या बॅक्टेरियाजला इलिमिनेट करण्यासाठी आपण काय करतो? वॉटरला बॉईल करतो, राईट. सो दीज आर द मेथड्स टू इलिमिनेट the bacteria, that is the application of heat, disinfectants, then application of UV radiation, pasteurization and boiling, etc. Now the last concept is the mycoplasm. Kingdom Monera consists of the mycoplasm also. These are very smallest of the living form. They do not have the cell wall. आपण पाहिलं की मोनेरा मध्ये सेल वॉल आहे, ग्लायको पेप्टोग्लायसिनची बनलेली, राईट. But the mycoplasm, they do not have the cell wall. There is absence of a cell wall, and many forms are pathogenic. आणि mycoplasmचे most of the agents जे आहेत किंवा ते आहेत pathogenic. That means they cause the diseases and they are found resistant to common antibiotics due to absence of cell wall. आणि त्यांच्यामध्ये सेल वॉल absent असल्यामुळे बऱ्याच अँटीबायोटिकला ते रेजिस्ट करतात किंवा अँटीबायोटिक थ्रू मायकोप्लाझमला आपल्याला मारता येत नाही. गेट इट? सो हिअर इज द क्लासिफिकेशन ऑफ mycoplasm. Domain is bacteria, phylum Tenericates, class Mollicates, order Mycoplasmatidae, then family Mycoplasmatidae and genus is Mycoplasma. Now here are some questions. You have to attempt these questions and write the answers neatly wherever the diagram is needed. Draw the neat and well labeled diagram and send all these answers on our biology group. Thank you.